वेलकम टू विज्ञानकट्टा. आपण या टॉपिक मध्ये म्हणजे स्टेट्स ऑफ मॅटर जे आपण बघितल्यात त्यांच्यामध्ये त्याच्यावरती होणारा इफेक्ट हीटचा काय होतो तो पण आपण बघितला. हीटिंग इफेक्ट आपण त्याच्यावरती बघितला. व्हॉट आर द इफेक्ट ऑफ हीट ऑन दी various states of matter that we have studied in the last video. In this video we are going to study the process of boiling. त्याला उत्कलन प्रक्रिया असं जे म्हणतात ते काय आहे ते आपण बघणार आहोत. आपल्याला इव्हॅपोरेशन माहिती आहे. we have studied about the evaporation in the last year. ही बाष्पीभवनाची प्रक्रिया आहे. पाण्याला उष्णता मिळाली की पाण्याच्या रूपांतर वाफेमध्ये होतं. त्याच्या सरफेस वरच्या जे काही घटक आहेत त्यांचं सरफेस वरचे जे मॉलिक्युल्स आहेत त्यांचं. इव्हॅपोरेशन इज अ सरफेस फेनॉमेना. इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट इन केस ऑफ इव्हॅपोरेशन दॅट इट इज अ सरफेस फेनॉमेना. इव्हॅपोरेशन ऑकर्स ओनली ऑन दी सरफेस ऑफ लिक्विड. ही फक्त त्याच्या पृष्ठभागावरती होते. आतमधनं पाणी वाफेच्या रूपात बाहेर येत नाही. फक्त पृष्ठभागावरचं जे पाणी आहे तेच गरम होतं आणि त्याचं रूपांतर वाफेमध्ये होतं. ही जी प्रक्रिया आहे इट इज कॉल्ड ॲज अ इव्हॅपोरेशन. इट इज कॉल्ड ॲज अ इव्हॅपोरेशन. ती बाष्पीभवनाची प्रक्रिया आहे. सूर्याच्या उष्णतेमुळे आपल्याला माहिती आहे की समुद्रातलं असेल तळ्यातलं असेल ते पाणी त्याची वाफ होते, पण ती सरफेसवरची पृष्ठभागावरची प्रक्रिया आहे. पण पृष्ठभागावरची प्रक्रिया संपल्यानंतर म्हणजे त्याच्यापेक्षा आणखी तापमान वाढलं तर ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस, जर टेम्परेचर वाढत गेलं, जर तापमान वाढत गेलं ॲट अ पर्टिक्युलर टेम्परेचर किंवा आपण काय म्हणूया एका विशिष्ट तापमानाला किंवा ऑर अ लेवल ऑफ हीट, एका विशिष्ट उष्णतेच्या अशा पातळीवरती इव्हॅपोरेशन टेक्स प्लेस इन ऑल पार्ट्स ऑफ द बॉडी ऑफ वॉटर. पाण्याचा जो सगळा भाग आहे त्या सगळ्या भागामध्ये हे इव्हॅपोरेशन व्हायला लागतं. पाण्याचं रूपांतर वाफेमध्ये व्हायला लागतं. समजा इथे एखादा भांडा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे, आपण घेतलेलं पाणी आहे. आपण ते उन्हामध्ये ठेवलं तर काही दिवसानंतर त्याची पातळी कमी झालेली आपल्याला दिसेल, कारण त्याच्या वरचे जे आहेत मॉलिक्युल्स रेणू दे आर कन्वर्टेड इनटू गॅसियस फॉर्म और वेपर फॉर्म ड्यू टू द हीट ऑफ सनलाइट. ओके, so this is a surface phenomena. But if we heated that water, जर आपण त्याला हीट दिली, हीट प्रोव्हाइड केली, what will happen? The molecules which are present inside the body of that water that will also converted into vapor form. That will also converted into vapor form. आणि हे आपल्याला कुठे बघायला मिळतं? We can see this as a water bubbles. We can see this as a water bubbles. Water bubbles means what? The molecules which are present interior of the body of that water that are converted into gaseous form and they reach to the top as a bubbles and we can see them. So we can see the water bubbles rising at a faster and faster rates, okay, to the surface and steam mixing with the air. This process at a specific temperature, at a particular temperature, this process is happening in case of any kind of liquid. That particular temperature is called as a boiling point of that water, or the process is called as a boiling or ebullition. The process is called as a boiling or ebullition. त्या प्रोसेसला उत्कलन असं म्हणतात किंवा तो जो बिंदू आहे, तो जो पॉइंट आहे ज्या टेम्परेचरला हे उत्कलन सुरू होतं, when liquid starts to boil, that point is called as a boiling point of that water. त्याला असं म्हणतात त्या लिक्विडचा. मग वॉटरच्या बाबतीमध्ये तो किती आहे? at sea level pure water boils at 100 डिग्री सेंटीग्रेड. 100 डिग्री सेल्सिअसला पाणी सामान्य पातळीला म्हणजे समुद्र पातळीला जर असेल तर 100 डिग्री सेंटीग्रेडला ते उकळायला सुरुवात होतं. सो दिस इज द बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर. यालाच पाण्याचा काय म्हणतो आपण? उत्कलन बिंदू असं म्हणतो. तर हा उत्कलन बिंदू आणि ही बॉइलिंग प्रोसेस पाण्याच्या बाबतीमध्ये तो 100 डिग्री सेंटीग्रेड आहे आणि इट्स नॉट अ सरफेस फेनॉमेना. बॉइलिंग इज अ बल्क फेनॉमेना. बॉइलिंग इज अ बल्क फेनॉमेना. इव्हॅपोरेशन इज अ सरफेस फेनॉमेना. So this is about the boiling. In the next video we will see the different action or different process which is happening in case of liquid. Thank you.